आणि आता आपण जाणून घेणार आहोत 25 मिनिटात 50 बातम्या अगदी झटपट. चला सुरुवात करूया. आगामी 5 दिवस वातावरणातील उष्मा वाढणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. वायव्य मध्य आणि पूर्व भारतात पुढील 5 दिवसात कमाल तापमान हे सामान्य तापमानापेक्षा 3 ते 5 अंशांनी जास्त असेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला. कुरबाडकरांवर पाणी कपातीचं संकट निर्माण झालंय. इथल्या धरणातील पाणीसाठा कमी झाला असून नागरिकांना पाणी जपून वापरण्याच्या सूचना करण्यात आल्या. औरंगाबादच्या खुलताबाद तालुक्यातील कृष्णेश्वर साखर कारखान्याच्या काजळीमुळे परिसरातील पिकांना धोका निर्माण झालाय. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी कारखाना बंद पाडला. बाजारात कांद्याची आवक वाढल्यानं दर घसरले. क्विंटलला सरासरी 700 ते 900 रुपये इतका भाव मिळतोय. यात उत्पादन खर्चही निघत नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. राज्यातील बाजारात कापसाची आवक घटली आहे. अकोला एपीएमसीत कापसाला सर्वाधिक 8,400 रुपये इतका दर मिळतोय. चालू हंगामात देशातून मका निर्यात वाढली. आंतरराष्ट्रीय बाजारात मका महागल्यानं भारतीय मक्याला पसंती मिळते. उत्तर भारतातील राजमा पिकाची विदर्भातही लागवड केली जाते. राजमा पिकाचं कमी उत्पादन खर्चात जास्त उत्पन्न मिळत असल्यानं शेतकरी राजमाची लागवड करतात. त्यामुळे हरभरा पिकाला राजमा पीक पर्याय ठरत असल्याचं दिसून येतंय. कोकणात ठिकठिकाणी रान भाजणीच्या कामाला वेग आलाय. रान भाजणीनंतर भात आणि नाचणीची पेरणी करण्यात येणार. साखर कारखानदारीचा प्रवास इथेनॉल उद्योगाकडे सुरू असल्याचं दिसून येतंय. 15 फेब्रुवारी इथे अखेर इथेनॉलकडे वळवलेल्या साखरेत 38% वाढ झाली. आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष 2023 अंतर्गत कृषी विभागाच्या वतीने उस्मानाबादमध्ये मिलेट दौड रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पौष्टिक तृणधान्याचं महत्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही रॅली काढण्यात आली. धुळे महापालिकेने कचऱ्यापासून खत निर्मितीचा निर्णय घेतलेला आहे. वरखेडी परिसरातील कचरा डेपोवर ओल्या कचऱ्यापासून सेंद्रिय खताची निर्मिती केली जाते. गेल्या 1.5 महिन्यात 500 टन खत तयार करण्यात आलं असून यामुळे महापालिकेच्या उत्पन्नात भर पडली. धुळ्यातील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांचे हाल होता. ठिकठिकाणी सर्व्हिस रुग्ण तयार केला नसल्याने रुग्णालयामध्ये येणाऱ्यांना उड्डाण पूल ओलांडून यावं लागतं आणि त्यामुळे परिसरात अपघाताच्या अनेक घटना घडत आहेत. आरटीआय अंतर्गत प्रवेश प्रक्रिया लांबणीवर पडली. आधार कार्ड स्वीकारण्याच्या निर्णयावर शिक्षण विभागाकडून सूचना मागवण्यात आल्या. अशात 7 ते 8 दिवसांनंतर ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. अमरावतीमधल्या शिक्षकांनी 12वी परीक्षांच्या कामकाजावर बहिष्कार टाकलाय. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उत्तरपत्रिका तपासणी करणार नसल्याचा पवित्रा शिक्षकांनी घेतला. गोंदियात गेल्या 4 दिवसांपासून अंगणवाडी सेविक कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे आणि यामुळे जिल्ह्यामधील 1,805 अंगणवाड्यांना कुलूप लागलंय. मानधनवाढीसह इतर मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत संप मागे न घेण्याचा इशारा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिला. अमरावती मुंबई सुपरफास्ट अंबा एक्सप्रेसच्या स्लीपर कोच डब्यांना कात्री लागणार आहे. वातानुकूलित डब्यांची संख्या वाढवण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतला. या निर्णयाला रेल्वे प्रवासी संघाने विरोध केला. सांगलीमध्ये एका टपरी चालकाने ट्रॅफिक सिग्नलची तार तोडली मात्र त्याची शिक्षा परिसरातील सर्व टपरी चालकांना भोगावी लागली. दररोज 2 टपरीधारकांना हातात काठी घेऊन वाहतूक सुरळीत करण्याचे आदेश देण्यात आलेत. इस्लामपूर पोलिसांच्या अजब हत्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. वैभववाडी शहरात स्टॉल हटवण्याची धडक मोहीम नगरपंचायतीने सुरू केली आहे. स्टॉल हटवण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज कांबळे रस्त्यावरती उतरलेत. यावेळी स्टॉल धारकांनी आक्रमक पवित्रा घेत कारवाईला विरोध केला. गोंदियातल्या सूर्याटोला परिसरात घडलेल्या जळद कांडातील मृतांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चातील 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनाई आदेशाचं उल्लंघन केल्यानं गुन्हा दाखल करण्यात आला. शिर्डीमध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात तुफान नाडा झाला. गौतमीने डान्स थांबवल्यानं प्रेक्षकांनी गोंधळ घातला. यावेळी हुल्लडबाजांना आवरण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज देखील करावा लागला. सोलापुरात प्रहार जनशक्ती संघटनेकडून बांधकाम कामगार नोंदणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी नोंदणी सुरू असल्याची माहिती आहे. कसबा आणि चिंचवडच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. संध्याकाळी 5 वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार असून कसबा आणि चिंचवडमध्ये 26 फेब्रुवारीला मतदान होणार आहे.
उस्मानाबादमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसला. ठाकरे गटाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं संचालकपद रद्द करण्यात आलं. मंत्री तानाजी सावंत यांच्या पुतण्याने केलेल्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली. जेट एअरवेजच्या मालकाला मुंबई हायकोर्टाने दिलासा दिला. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी जेट एअरवेजचे प्रवर्तक नरेश गोयल आणि त्यांच्या पत्नी अनिता गोयल यांच्या विरोधात ईडीनं गुन्हा नोंदवला होता तो रद्द करण्यात आला. बारामतीमध्ये अवैधपणे गुटखा वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. यावेळी एका कारमध्ये 1,24,000 गुटखा आढळला. या प्रकरणी 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली. अवैधरित्या देशी कट्टा बाळगून फिरत असलेल्या तरुणांना पकडून त्यांच्याकडील देशी कट्टा जप्त करण्यात आल्याची घटना गोंदियाच्या रामनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. इंदापूर तालुक्यातील भिगवण इथं कारचा भीषण अपघात झाला. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला. चालकाचा गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. शेतशिवारात काम करत असलेल्या शेतकऱ्यांवर रानडुकराने हल्ला केलाय. भंडाऱ्यातल्या लाखणी तालुक्यातली कोलारी इथली घटना आहे. जखमी शेतकऱ्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये कंटेनर खाली दुचाकी घुसल्यानं अपघात झाला. या अपघातात 1 जण ठार झाला असून 1 जण गंभीर जखमी आहे. भंडाऱ्यातल्या साकोली इथं होमगार्ड मैदानावर ट्रकला आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. अंबेगाव तालुक्यातील पारगाव शिंगवे इथं ऊसतोड मजुरांच्या झोपड्यांना आग लागली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालं. माढा तालुक्यातील मोडणीम इथे लग्नासाठी आलेल्या बसला अचानक आग लागल्याची घटना घडली. यामध्ये बसचं नुकसान झालं असलं तरी सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. जुन्नर तालुक्यातील धालेवाडी इथे बिबट्याची दहशत पसरली आहे. परिसरातील कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला आणि यावेळी नागरिकांनी आरडाओरडा केल्यानं बिबट्याने धूम ठोकली. या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं. कोकणातील शिमग्याला आजपासून सुरुवात होणार आहे. आजपासून 9 दिवस या ठिकाणी होम करण्याची प्रथा असून नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. उदयनराजेंचा अनोखा अंदाज पुन्हा एकदा समोर आला. साताऱ्यातील एका कार्यक्रमात हिंदी सिनेमातील गाणं गात उदयनराजेंनी उपस्थितांची मनं जिंकली. एकविरा देवस्थान ट्रस्ट निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्ला विहरगाव गावात रॅपिड ऍक्शन फोर्स आणि लोणावळा ग्रामीण पोलिसांनी रूट मार्च केला. पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचा संदेश ग्रामस्थांना देण्यात आला. धुळे शहरात खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी कोल्हापूरचं वर्चस्व राहिलं. महिलांच्या विविध किलो वजन गटात 3 तर पुरुषांनी 2 सुवर्णपदक मिळवली. लष्कराने अग्निवीर भरती प्रक्रियेतील बदलांची घोषणा केली होती. दलात येण्यासाठी इच्छुक उमेदवारांना प्रथम ऑनलाईन परीक्षा द्यावी लागेल. त्यानंतर शारीरिक तंदुरुस्ती आणि वैद्यकीय तपासणी करावी लागणार आहे. उत्तर प्रदेशातील कुशीनगर इथे 2 दुचाकींची धडक होऊन 4 जण गंभीर जखमी झाले. या अपघातात दोन्ही गाड्यांचा चक्काचूर झाला असून जखमींवर गोरखपूरमध्ये उपचार सुरू आहेत. उत्तराखंडमधील चारधाम यात्रेसाठी यंदा विक्रमी भाविक येण्याची अपेक्षा आहे. बद्रीनाथ केदारनाथ यात्रेसाठी गेल्या 7 दिवसांमध्ये तब्बल 60,000 अधिक भाविकांनी नोंदणी केली. युएनमध्ये पाकिस्तानने पुन्हा काश्मीरचा मुद्दा उपस्थित केला. यावेळी भारतानेही पाकला चोख प्रत्युत्तर दिलं. दहशतवाद्यांना शरण देणाऱ्या पाकिस्तानने आपला इतिहास तपासावा अशा शब्दात प्रतीक माथुर यांनी पाकिस्तानला फटकारलं. युएनमधील रशिया विरोधातील ठरावावर मतदानावेळी भारत अनुपस्थित होता. शत्रुत्व आणि हिंसाचार वाढून फायदा नाही. संवाद आणि मुत्सद्देगिरी हाच एकमेव मार्ग आहे असं वक्तव्य रुचिरा कंबोज यांनी केलं. भारतीय वंशाचे अजय सिंग बंगा होणार आता जागतिक बँकेचे नवे अध्यक्ष. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्याकडून याबाबत घोषणा करण्यात आली. अमेरिकेच्या मेक्सिकोमध्ये आता पुन्हा गोळीबार झाला असून या गोळीबारात 1 जण ठार झालाय तर अनेक जण गंभीर जखमी झाले. अमेरिकेत हिमवादळाचा हाहाकार पाहायला मिळतोय. अमेरिकेतील तापमानाचा पारा 45° सेल्सिअस पर्यंत घसरला असून 29 राज्यांमध्ये अलर्ट जारी करण्यात आला. बॉलिवूडची चांदनी अभिनेत्री श्रीदेवीची आज पुण्यतिथी. श्रीदेवीच्या आठवणीत पती बोनी कपूर यांनी काही जुने फोटो शेअर केले. अभिनेता ध्रुव सर्जाच्या आगामी मार्टिन सिनेमाचा दमदार टीझर रिलीज झालाय. हा सिनेमा कन्नड, तेलुगू, तामिळ, हिंदी, मल्याळम या भाषेत प्रदर्शित होईल.
आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात, पहा फक्त न्यूज 18 लोकमत। खासदार श्रीकांत शिंदेंबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी खासदार संजय राऊतांविरोधात बीडमध्ये गुन्हा दाखल झालाय। संजय राऊतांनी श्रीकांत शिंदेंची बदनामी केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आलाय। खासदार संजय राऊत यांनी श्रीकांत शिंदेंवरती केलेल्या आरोपांप्रकरणी नवी मुंबईतील शिंदेंचे शिवसैनिक आक्रमक झालेत। संजय राऊतांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी पदाधिकाऱ्यांनी केली आहे। राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या। तुम्ही केलेल्या संघर्षाला यश आलंय, आता जोमाने तयारीला लागा, राज्याच्या प्रशासकीय सेवेत तुम्ही भरीव योगदान भविष्यामध्ये द्याल असं शरद पवार म्हणाले। कसब्यातील निवडणूक ही केवळ एक निवडणूक राहिली नाही तर विचारांची लढाई झाली असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले। या निवडणुकीमध्ये हा समाज नाराज झाला, तो समाज नाराज झाला असं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला, लेकिन ये पब्लिक है सब जानती है असा टोला देखील फडणवीसांनी विरोधकांना लगावला। महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वात कसब्यात लालमहाल ते नानापेठ भव्य रॅली करण्यात आली। या रॅलीमध्ये कसब्यातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले। केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी नांदेड जिल्ह्या दौऱ्यावरती आहेत आणि 2 दिवसांचा हा दौरा असून नितीन गडकरी विविध विकास कामांचा आढावा घेणार आहेत। खासदार उदयनराजेंच्या वाढदिवसानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं। एका कार्यक्रमात उदयनराजेंनी हिंदी सिनेमातील गाणं गात उपस्थितांची मनं जिंकली। राज्यातले किल्ले आमच्याकडे द्या, आम्ही जतन संवर्धन करून दाखवतो असं वक्तव्य संभाजीराजे छत्रपतींनी केलंय। किल्ल्यांची दुरवस्था झालेली असतानाही राज्य सरकार याबाबत उदासीन असल्याची टीका देखील संभाजीराजेंनी केली। शिर्डीमध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमामध्ये तुफान रडा झाला, गौतमीनं डान्स थांबवल्यामुळे प्रेक्षकांनी गोंधळ घातला। यावेळी हुल्लडबाजांना आवरण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला। भायखळ्याच्या तुरुंगाबाहेर तैनात असलेल्या एका पोलिसानं स्वतःवरती गोळी झाडून घेतल्यानं खळबळ माजली। श्याम वरगडे असं पोलीस हवालदाराचं नाव आहे, त्यांना जे जे रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं। मिरजेतल्या पंढरपूर रोडवरती राहत असलेल्या एका तरुणानं स्वयंपाकघरातील चाकूनं स्वतःचा गळा चिरला। स्वप्नील बुधगावकर असं तरुणाचं नाव असून त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला। कोकणातील शिमग्याला आजपासून सुरुवात होणार आहे। आजपासून 9 दिवस प्रत्येक ठिकाणी होम करण्याची प्रथा असून नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे। आगामी 5 दिवस वातावरणातील उष्मा वाढणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय। वायव्य मध्य आणि पूर्व भारतामध्ये पुढील 5 दिवस कमाल तापमान हे सामान्य तापमानापेक्षा 3 ते 5 अंशांनी जास्त असेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय। औरंगाबादच्या खुलताबाद तालुक्यातील घृष्णेश्वर साखर कारखान्याच्या काजळीमुळे परिसरातील पिकांना धोका निर्माण झालाय, त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी कारखान्यावरती बंदी घातली आहे। उत्तर भारतातील राजमा पिकाची विदर्भात सुद्धा लागवड केली जाते। राजमा पिकाचं कमी उत्पादन खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळत असल्यामुळे शेतकरी राजम्याची लागवड करतायत, त्यामुळे हरभरा पिकाला राजमा पीक पर्याय ठरत असल्याचं दिसून येत आहे। W20 बैठकीसाठी औरंगाबाद शहरामध्ये येणाऱ्या पाहुण्यांसाठी ई बस ऐवजी डिझेलच्या वॉल्वो बसची सुविधा करण्यात आली आहे आणि या बसेस भाडेतत्वावरती आज औरंगाबादमध्ये दाखल होतील। बैठक संपून पाहुणे परत गेल्यानंतर या बसेस परत केल्या जाणार आहेत। औरंगाबादच्या दख्खनचा ताज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीबी का मकबराचं सौंदर्य काही दिवसात निवळलंय। बीबी का मकबरा पर्यटकांसाठी रात्री 10 वाजेपर्यंत खुला असल्याचं सांगितलं जात आहे, मात्र रात्री 9 वाजल्यापासूनच पर्यटकांना बाहेर काढलं जात असल्यामुळे आता ब्रेक नंतर एक ब्रेकिंग न्यूज अशी बघा, गौतमी पाटील हिच्या संदर्भातली ब्रेकिंग न्यूज हाती येताना दिसते। पुन्हा एकदा गोंधळ झालेला आहे। प्रसिद्ध लावणी स्टार गौतमी पाटील जिथे जाते तिथे गर्दीच गर्दी होते। गौतमी आणि वाद हे समीकरण काही नवीन राहिलेलं नाही आणि अशातच आता गौतमी पाटीलच्या आणखी एका कार्यक्रमात तुफान राडा झालाय। अहमदनगरच्या राहता इथल्या एका कार्यक्रमात हुल्लडबाजांमुळे पोलिसांना लाठीमार करावा लागलेला आहे। तरीही हुल्लडबाजी न थांबल्यानं अखेर गौतमी पाटीलला आपला कार्यक्रम गुंडाळावा लागला।
गौतमीची लावणी सुरू असताना काही अति उत्साही तरुणांनी तिच्यावर नोटांची उधळण केल्यानं सुरुवातीला 15 मिनिटं कार्यक्रम थांबवावा लागला होता. मोठा पोलीस बंदोबस्त आणि बाउन्सर्सच्या गराड्यात गौतमीला कार्यक्रम स्थळावरून बाहेर काढण्याची वेळ आयोजकांवर आली. पुढपोयत डाळ भात हा प्रत्येकाच्या घरी बनतोच बनतो आणि आता सर्वसामान्यांच्या ताटातल्या या बेसिक अन्नासाठीही अधिकचे पैसे मोजावे लागणार आहेत. कारण तूर डाळ महागण्याची चिन्ह आहेत. तूर डाळ दरवाढीची कारणं काय आहेत जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. कुकरमध्ये डाळ शिजवायची, पटकन जिरं मोहरी कढीपत्त्याची फोडणी द्यायची, फोडणीचं वरण आणि गरम गरम भात वाढून घ्यायचा आणि डाळ भातावर मस्त ताव मारायचा. महाराष्ट्रातल्या अनेक घरांमध्ये हे चित्र हमखास दिसतं. पण आता इतकं साधं अन्न खाण्यासाठीही तुमचा खर्च वाढणार आहे. कारण तुरडाळ महागण्याची चिन्ह आहेत. उस्मानाबादमध्ये कधी नव्हे ते तुरीच्या क्विंटलला 8,000 रुपये भाव आलाय. याचं कारण म्हणजे डाळीचं उत्पन्न निम्म्यावर आलंय. उस्मानाबादमध्ये तूर पिकाची जागा सोयाबीननं घेतली, त्यामुळे जिल्ह्यात तुरीचं क्षेत्र निम्म्याहून अधिक घटलंय. त्यात अतिवृष्टीचाही परिणाम झाला. उस्मानाबादे 4 लाख हेक्टरवर पूर्ण पेरा केला गेला, पण प्रत्यक्षात केवळ 25 ते 40 हजार हेक्टरवरचा पेराच वाचला. त्यामुळे तुरीचं उत्पन्न खूपच कमी आलं. साहजिकच याचा परिणाम तुरीच्या क्विंटलला 8,000 रुपये भाव मिळतोय. बाजार समितीमध्ये 9,000च्या आसपास भाव आहे, परंतु तुरी 2 क्विंटल 1 क्विंटलच्या वर येणं गेलेले आहे. सध्या तुरडाळीची जरी मागणी असली तरी उत्पादनता पाहता व आवक पाहता तुरीचे दर हे हमीभावापेक्षा चांगले आहेत, परंतु सध्या तूर बाजार समितीत अत्यल्प प्रमाणात येत आहे. किडीचा आणि पावसात किडीचा प्रादुर्भाव आणि पावसाचं पर्जन्यमान जे आहे त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना तुरीचा पेरा यावर्षी एकदम कमी केलेला आहे. यावर्षी सोयाबीनचा पेरा जास्त झाल्यामुळे तुरीचं प्रमाण एकदम कमी आहे, त्यामुळे तुरीचे दर आणखीन वाढण्याची चिन्हे आहेत. इतकंच नव्हे पण जितकी तूर लागवड केली त्यातल्याही अनेक ठिकाणी तुरीला कीड लागणे, तुरीचे आजार यामुळेही उत्पन्न घटल्याचं शेतकरी सांगतात. गेल्या वर्षी पाऊस जास्त असल्यामुळे गेल्या वर्षी तुरीचा भाव तुरीच घसरले, त्याच्यामुळे यंदा मी पेरले नाही. आता तुरच येत नाही, ते दुही ती फलानं होतं, त्याच्यामुळे तूर पेर कमी झालेली आहे. तिथे तूर घ्यायला आलता हो दाळ करायला. तुरीचे भाव एवढे वाढले तिथं आता की तूर भावाकडे एवढ्यात प्रश्न पडलाय आम्हाला. दरवर्षीचा अनुभव असा की तुरीला हवा तसा भाव मिळत नाही म्हणून शेतकरी सोयाबीनकडे वळला. तर यंदा मात्र 8,000 रुपये भाव मिळतोय, त्यामुळे यंदा तूर पिकानं शेतकऱ्याच्या हातावर तुरी दिली आहे असंच म्हणता येईल. तसंच तूर महागल्यानं सामान्याला घरच्या वरणाची चव सुद्धा फिकी लागली तरी आश्चर्य वाटणार नाही. उस्मानाबादहून बालाजी निरफळसह ब्युरो रिपोर्ट, News 18 लोकमत. आणि यानंतर जे वेळ झाली या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News 18 लोकमत. MPSC च्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तुम्ही केलेल्या संघर्षाला